आर्मीमध्ये गुंडा रेडी ठेवून सगळं गाडीवर सर्व साईडवर कारण घर राहण्याला जाता नाही घर जाता नाही ना सगळ्या साईडवर घर बांधून घर आहे नाही रे गॅरेजीच आहे अरे वर्षभराच्या घरात जाळे नाही जगलं पाहिजे किंवा काही पाऊस आला त्याच्या उघड्या होत्या व्हेंटिलेशन त्याच्यातून पाऊस येते साफसफाईने करावं आमचे कपडे कसे अडकलेले आहे त्या धुळा भांडे सगळ्या जाग्याला काय जाग्याला तरी साफसफाई स्वच्छता नाही करावं तुम्ही आता जायचं काही बाईक मला वाटतं